विषय भारतीय राज्यव्यवस्था, प्रकरण दुसरं घटना निर्मिती। भारतासाठी संविधान सभेची मागणी ही कशा प्रकारे केली गेली, तर साधारणत एखादा सार्वभौम लोकशाही देशाची घटना तयार करण्याचे कार्य लोकांच्या प्रतिनिधिक संस्थेमार्फत पार पडले जाते। घटनेवर चर्चा करून ती स्वीकृत करण्याच्या उद्देशाने लोकांनी निवडून दिलेल्या अशा संस्थेला संविधान सभा असं संबोधलं जातं। स्वतंत्रपूर्व काळातच भारतासाठी संविधान सभेची मागणी करण्यात आलेली होती, तर 1922 महात्मा गांधींनी सर्वात प्रथम संविधान सभा असा शब्दोल्लेख न करता सभेची मागणी असा शब्दोल्लेख केलेला आहे। पुढे 1934 भारतासाठी संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम मांडण्याचं श्रेय हे मानवेंद्रनाथ रॉय यांना दिलं जातं। मानवेंद्रनाथ रॉय हे भारतातील साम्यवादी चळवळीचे अग्रणी होते। डिसेंबर 1934 भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पहिल्यांदाच भारताची घटना तयार करण्यासाठी संविधान सभेची औपचारिक मागणी केली। 5 ते 7 डिसेंबर 1934 दरम्यान पाटणा येथे भरलेल्या काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत काँग्रेसने भारतीय घटनात्मक सुधारणांबाबतचा ब्रिटिश संयुक्त संसदीय समितीचा अहवाल फेटाळून लावला व संविधान सभेची मागणी केली। 1938 जवाहरलाल नेहरूंनी काँग्रेसच्या वतीने मागणी केली की स्वतंत्र भारताची घटना प्रौढ मतदानाद्वारे निवडण्यात आलेल्या संविधान सभेद्वारे कोणत्याही बाह्य प्रभावाविना तयार करण्यात यावी। 1940 लॉर्ड लिनलिथगो यांच्या ऑगस्ट ऑफरद्वारे ब्रिटिश सरकारने पहिल्यांदाच भारताची घटना मुख्यतः भारतीयांनी तयार करावी हे तत्व मान्य केलं। 1942 सर स्टॅफर्ड क्रिप्स यांच्या तरतुदीमध्ये भारताची घटना पूर्णतः भारतीयांनी तयार करावी हे तत्व मान्य करण्यात आलं। शेवटी 1946 जाहीर करण्यात आलेल्या कॅबिनेट मिशन प्लॅनमध्ये संविधान सभेच्या निर्मितीची तरतूद करण्यात आली। आता पुढे आपण संविधान सभेची निर्मिती व रचना कशा प्रकारची झाली ते पाहूयात। कॅबिनेट मिशन प्लॅन म्हणजेच त्रिमंत्री योजना यामधील तरतुदींमध्ये संविधान सभेची रचना ही आपल्यांना पुढीलप्रमाणे निश्चित करण्यात आली। संविधान सभेत एकूण 389 सदस्य असतील, त्यापैकी 292 सदस्य ब्रिटिश प्रांतांकडून निवडून दिले जातील, 4 सदस्य चीफ कमिशनरच्या प्रांतांकडून म्हणजेच त्याच्यात दिल्ली, अजमेर मारवाड, कुर्ग व बलुचिस्तान यांचा समावेश आहे, त्यांना निवडून दिले जातील, तर 93 सदस्य भारतीय संस्थानिकांचे प्रतिनिधी असतील। संविधान सभेच्या सदस्यांची निवडणूक प्रत्यक्षपणे प्रौढ मतदानाच्या आधारे करणे ही वेळखाऊ प्रक्रिया असल्याने सदस्यांच्या निवडणुका अप्रत्यक्षपणे एकल संक्रमणीय मताद्वारे प्रमाणशीर प्रतिनिधित्वाच्या पद्धतीने केल्या जातील। हे सदस्य 1935 कायद्यानुसार नुकत्याच स्थापन करण्यात आलेल्या प्रांतिक कायदे मंडळाच्या सदस्याकडून निवडून दिले जातील। साधारणत 10 लाख लोकसंख्येमागे 1 सदस्य असं प्रमाण राखण्यात येईल। सर्व समुदायांना प्रतिनिधित्व मिळावे यासाठी जागांचे विभाजन 3 प्रमुख गटात केले जाईल, ते म्हणजेच शीख, मुस्लिम व साधारण। आता निवडणुका या कशाप्रकारे घेतल्या जातील, तर ब्रिटिश प्रांतांना देण्यात आलेल्या 296 जागांसाठी निवडणुका जुलै ऑगस्ट 1946 घेण्यात आल्या। काँग्रेसने त्यापैकी 208 जागा, केवळ 9 जागा वगळता सर्वसाधारण जागा मिळवल्या। मुस्लिम लीगने 73 जागा, केवळ 5 जागा वगळता सर्व मुस्लिम जागा मिळवल्या। उर्वरित 15 जागांमध्ये प्रत्येकी 1 जागा युनियनिस्ट पार्टी, युनियनिस्ट मुस्लिम, युनियनिस्ट शेड्यूल कास्ट, कृषक प्रजा पार्टी, शेड्यूल कास्ट फेडरेशन, शीख गैर काँग्रेस आणि कम्युनिस्ट या पक्षांना मिळाली, तर 8 जागा अपक्षांना मिळाल्या। एकूण जागांपैकी 15 जागा महिलांना मिळाल्या, त्यामध्ये सरोजिनी नायडू, हंसा मेहता, दुर्गाबाई देशमुख, सुचेता कृपलानी, विजयालक्ष्मी पंडित इत्यादी अशा होत्या त्याच्यामध्ये। संस्थानिकांच्या 93 जागा मात्र भरल्या जाऊ शकल्या नाही, कारण संस्थानिकांनी संविधान सभेत भाग न घेण्याचा निर्णय घेतला।
अशा रीतीने संविधान सभा जरी प्रत्यक्ष प्रौढ मतदानाच्या आधारावर निवडण्यात आली नाही तरी भारतीय समाजाच्या सर्व गटांना तिच्यात प्रतिनिधित्व मिळाले. हिंदू, मुस्लिम, शीख, पारसी, अँग्लो इंडियन, भारतीय ख्रिश्चन, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला इत्यादी महात्मा गांधी व मोहम्मद अली जिना वगळता तत्कालीन भारतातील जवळजवळ सर्व प्रमुख महत्त्वाचे व अनुभवी व्यक्तिमत्व संविधान सभेचे सदस्य होते. आता पुढे आपण संविधान सभेचे कामकाज पाहूयात. 9 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेची पहिली बैठक भरली. मुस्लिम लीगने स्वतंत्र पाकिस्तानाची मागणी केल्याने लीगचे सदस्य बैठकीला हजर राहू शकले नाही, त्यामुळे केवळ 211 सदस्य बैठकीला हजर होते. फ्रान्सच्या पद्धतीचं अनुसरण करून ज्येष्ठतम सदस्य असलेल्या डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची संविधान सभेची तात्पुरते अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. पुढे 11 डिसेंबर 1946 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि एस सी मुखर्जी यांची संविधान सभेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तसेच सर बी एन राव यांची नेमणूक संविधान सभेचे कायदेशीर घटनात्मक सल्लागार म्हणून करण्यात आली. 13 डिसेंबर 1946 रोजी जवाहरलाल नेहरू यांनी संविधान सभेत उद्देशपत्रिका मांडली. तिच्यामध्ये घटनात्मक संरचनेची मूलतत्वे व तत्त्वज्ञान देण्यात आलेले होते. 22 जानेवारी 1947 रोजी संविधान सभेने तिचा स्वीकार केला. ही उद्देशपत्रिका घटनानिर्मितीच्या पुढील सर्व टप्प्यांवर मार्गदर्शक ठरली. भारतीय राज्यघटनेची प्रास्ताविका किंवा सरनामा उद्देशपत्रिकेवरूनच तयार करण्यात आलेला आहे. आता आपण संविधान सभेच्या रचनेतला बदल पाहूयात. 3 जून 1947 रोजी जाहीर करण्यात आलेल्या माउंटबॅटन योजनेच्या आधारावर 5 जुलै 1947 रोजी ब्रिटिश पार्लमेंटने संमत केलेल्या भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947 18 जुलै 1947 रोजी ब्रिटिश राजसत्तेची मान्यता मिळाली. या कायद्याने भारत व पाकिस्तान ही दोन राष्ट्रे निर्माण करण्यात येऊन त्यांना आपापली घटना निर्माण करण्याचे अमर्याद अधिकार देण्यात आले. तत्पूर्वी 28 एप्रिल 1947 रोजी 6 संस्थानिकांच्या त्याच्यामध्ये येतात बडोदा, बिकानेर, जयपूर, पटियाला, रेवा आणि उदयपूर या संस्थानिकांच्या प्रतिनिधींनी संविधान सभेत प्रवेश केला होता. माउंटबॅटन योजना जाहीर झाल्यानंतर उर्वरित संस्थानिकांच्या प्रतिनिधींनी तसेच भारतीय प्रदेशातील मुस्लिम लीगच्या प्रतिनिधींनीसुद्धा आपापल्या जागा ग्रहण केल्या. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 1947 अन्वये संविधान सभेच्या बाबतीत आता पुढील प्रमाणे 3 बदल करण्यात आले. त्याच्यातला पहिला बदल आहे, संविधान सभेला पूर्ण सार्वभौम बनवण्यात आले, त्यामुळे तिला आपल्या मर्जीने कोणत्याही प्रकारची घटना तयार करण्याचा अधिकार प्राप्त झाला. तसेच ब्रिटिश पार्लमेंटने केलेल्या कोणत्याही भारतविषयक कायद्यात बदल करण्याचा किंवा तो रद्द करण्याचा अधिकारही प्राप्त झाला. दुसरा बदल असा होता, संविधान सभेला कायदेमंडळाचा दर्जा प्राप्त झाला. म्हणजेच संविधान सभेला 2 कार्य देण्यात आली, एक म्हणजे स्वतंत्र भारतासाठी घटना निर्मिती आणि दुसरा म्हणजे देशासाठी कायदे करणे. ही दोन्ही कामे वेगवेगळ्या दिवशी पार पाडली जात असे. त्याच्यातलं पहिलं म्हणजेच संविधान सभेची बैठक जेव्हा घटना निर्मितीच्या कामासाठी होत असे तेव्हा डॉक्टर राजेंद्र प्रसाद अध्यक्ष म्हणून कार्य करीत असत आणि दुसरं म्हणजेच कायदे करण्याच्या कार्यामुळे संविधान सभा हीच स्वतंत्र भारताची पहिले कायदेमंडळ ठरली. कायदेमंडळ म्हणून कार्य करताना जी व्ही मावळणकर तिचे अध्यक्ष म्हणून कार्य करीत असत. 17 नोव्हेंबर 1947 रोजी त्यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. संविधान सभेची ही दोन्ही कामे 26 नोव्हेंबर 1949 चालली. 26 जानेवारी 1950 ते मार्च 1952 संविधान सभेने केवळ तात्पुरती संसद म्हणून कार्य केलं. आणि आता तिसरा बदल असा झाला की पाकिस्तानात गेलेल्या क्षेत्रातील मुस्लिम लीगचे सदस्य संविधान सभेतून बाहेर पडल्याने भारताच्या संविधान सभेची सदस्य संख्या 299 इतकी झाली.
त्यांच्यापैकी 229 हे पूर्वीच्या ब्रिटिश प्रांताचे प्रतिनिधी होते तर 70 संस्थानिकांचे प्रतिनिधी होते. प्रांतांपैकी सर्वाधिक प्रतिनिधी संयुक्त प्रांताचे होते. आता पुढे संविधान सभेची इतर कामे पाहूयात. मे 1949 संविधान सभेने भारताच्या राष्ट्रकुलाच्या सदस्यत्वाला अनुमोदन दिले. 22 जुलै 1947 रोजी सभेने भारताचा राष्ट्रीय ध्वज स्वीकृत केला आणि त्याचे डिझाईन आंध्र प्रदेशाच्या पिंगली वेंकय्या यांनी तयार केले होते. 24 जानेवारी 1950 रोजी सभेने भारताचे राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान स्वीकृत केले. 24 जानेवारी 1950 रोजी झालेल्या संविधान सभेच्या शेवटच्या बैठकीत 26 जानेवारीपासून लोकसभेच्या निवडणुका होईपर्यंत संविधान सभेलाच तात्पुरती संसद म्हणून घोषित करण्यात आले. तसेच निवडणुका होईपर्यंत भारतीय गणराज्याचे पहिले राष्ट्रपती म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची नेमणूक करण्यात आली. पुढे आता आपण संविधान सभेच्या समित्या पाहूयात. संविधान सभेचे घटना निर्मितीची वेगवेगळी कामे पूर्ण करण्यासाठी विविध समित्या निर्मिती केली. त्यापैकीच्या 8 समित्या होत्या तर इतर गौण समित्या होत्या. आता या 8 प्रमुख समित्या व त्यांचे अध्यक्ष आपण पाहूयात. पहिली होती मसुदा समिती, त्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. दुसरी समिती आहे संघराज्य समिती, त्याचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू हे होते. पुढे तिसरी आहे संघराज्य घटना समिती, त्याचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू हेच होते. पुढे प्रांतिक घटना समिती, त्याचे अध्यक्ष वल्लभभाई पटेल हे होते. पुढे 5वी समिती आहे मूलभूत हक्क व अल्पसंख्याक विषयक सल्लागार समिती, त्याचे अध्यक्ष वल्लभभाई पटेल हे होते. याच समितीच्या 2 उपसमित्या होत्या. पहिली म्हणजेच मूलभूत हक्क उपसमिती, त्याचे अध्यक्ष जे बी कृपलानी, आणि दुसरी आहे अल्पसंख्याक उपसमिती, त्याचे अध्यक्ष एच सी मुखर्जी हे होते. पुढे 6वी समिती आहे कार्यपद्धती नियम समिती, त्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. त्यानंतर 7वी समिती आहे राज्यांशी चर्चेसाठी समिती, त्याचे अध्यक्ष आहेत जवाहरलाल नेहरू. पुढे आहे 8वी समिती सुकाणू समिती, त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर के एम मुन्शी. आता आपण मसुदा समिती पाहूयात. 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या या समितीकडे घटनेचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी देण्यात आली. या समितीमध्ये 7 सदस्य होते. पहिले म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष होते. दुसरे एन गोपालस्वामी अय्यंगार. तिसरे अल्लादी कृष्णस्वामी अय्यर. चौथे सईद अहमद सादुल्लाह. 5वे डॉक्टर के एम मुन्शी. 6वे एन माधवराव. बी एल मित्तर यांनी अनारोग्याच्या कारणामुळे राजीनामा दिल्याने एन माधवराव यांची नियुक्ती करण्यात आली. 7वे आहेत टी टी कृष्णंबाचारी. 1948 डी पी खेतान यांच्या मृत्यूनंतर कृष्णंबाचारी यांची नियुक्ती करण्यात आली. मसुदा समितीने विविध समित्यांच्या तरतुदींचा विचार करून भारताच्या घटनेचा पहिला मसुदा तयार केला व तो 1948 प्रकाशित केला. भारतीय जनतेला मसुद्यात सुधारणा सुचविण्यासाठी 8 महिन्यांचा कालावधी देण्यात आला. जनतेची वक्तव्य टीका व सूचना ध्यानात घेऊन 1948 दुसरा मसुदा तयार करण्यात आला. तो संविधान सभेच्या अध्यक्षांना 24 ऑक्टोबर 1948 रोजी सादर करण्यात आला. आता पुढे आपण घटनेची स्वीकृती कशाप्रकारे झाली ते पाहू. डॉक्टर आंबेडकरांनी 4 नोव्हेंबर 1948 रोजी घटनेचा अंतिम मसुदा संविधान सभेत मांडला. मसुद्याचे 3 वाचन व चर्चा झाल्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना स्वीकृत करण्यात आली. त्या दिवशी उपस्थित असलेल्या 284 सदस्यांनी घटनेवर सह्या केल्या. या तारखेचा उल्लेख घटनेच्या प्रस्ताविकेमध्ये असून या दिवशी भारतीय जनतेने घटना अंगीकृत व अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण केली.
26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकृत करण्यात आलेल्या मूळ घटनेत एक प्रस्ताविका, 22 भाग 395 कलमे व 8 अनुसूचींचा समावेश होता. आता घटनेचा अंमल पाहूयात आपण. घटनेचा अंमल 26 जानेवारी 1950 पासून सुरू झाला. हा दिवस निवडण्याचं कारण म्हणजेच डिसेंबर 1929 काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनातील पूर्ण स्वराज्य ठरावानुसार 26 जानेवारी 1930 हा दिवस भारताचा प्रथम स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात आला होता. 26 जानेवारी 1950 हा दिवस घटनेच्या प्रारंभाचा दिन म्हणून ओळखण्यात येतो व गणराज्य दिन म्हणून साजरा केला जातो. मात्र घटनेच्या कलम 394 नुसार घटनेतील काही तरतुदींचा अंमल 26 नोव्हेंबर 1949 रोजीच सुरू झाला. उदाहरणार्थ कलम 5, 6, 7, 8, 9, 7, 324, 367, 367, 380, 380, 380, 380, 380, 380, 390, 390 आणि 393 या कलमांमधील नागरिकत्व, निवडणुका, तात्पुरती संसद, तात्पुरत्या तरतुदी आणि लघुशीर्षक यांच्याबद्दलच्या या तरतुदी आहेत. अशा रीतीने 64 लाख रुपये खर्च करून 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसांच्या कालावधीत घटना तयार करण्यात आली. या कालावधीत संविधान सभेची 11 सत्रं झाली. त्या दरम्यान संविधान सभेने 166 दिवस काम केले तर मसुदा समितीने 114 दिवस मुद्द्यांवर काम केले. तसेच घटनाकर्त्यांनी जगातील सुमारे 60 देशांच्या घटनांचा विचार केला.